तळजाई टेकडीवर 5 एकर जागेवर साकारण्यात आलेल्या सदू शिंदे क्रिकेट स्टेडियमचं उद्घाटन येत्या 26 नोव्हेंबरला माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांच्या हस्ते करण्यात येणार असल्याची माहिती नगरसेवक आबा बागुल यांनी दिली आहे. महानगरपालिकेच्या ताब्यात असलेल्या 107 एकर जागेवर विविध पर्यावरण प्रकल्प राबवण्यात आले असून त्यातील सर्वात मोठा प्रकल्प हा क्रिकेट स्टेडियमचा आहे. 5 एकर जागेवर साकारलेले हे क्रिकेट स्टेडियम पर्यावरणपूरक आहे. या स्टेडियमला लागणारी प्रकाश व्यवस्था ही सौर ऊर्जा आणि पाण्यासाठी सांडपाणी पाण्यावर पुनर्प्रक्रिया करून त्याचा वापर केला जाणार आहे. त्यामुळे हे सर्व पर्यावरणपूरक आहे. तसेच टेकडीवर जाण्यासाठी ई रिक्षा आणि सायकलिंगची सोय असणार आहे अशी माहिती नगरसेवक आबा बागुल यांनी दिली आहे. 5 एकरमध्ये आपण एक ग्राउंड तयार केले आणि आपण पाहिलं असेल की इथं पूर्वी अनेक लोक या भागातील तळजाई अतिशय एक सुंदर टेकडी आहे की जिथं म्हणतात की ऑक्सिजन मिळतो त्या ऑक्सिजनमध्ये अजून जास्त भर टाकण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. सुंदर 5 एकरामध्ये आम्ही क्रिकेट स्टेडियम तिथं केलेले आहे. हे सस्टेनेबल सगळं स्टेडियम आहे. याच्यामध्ये आपण पाहिलं असेल तर वॉकिंगला 500 मीटरचा ट्रॅक आहे. त्या 500 मीटरच्या ट्रॅकमध्ये आपण वॉकिंग करू शकतो. त्याच्या बाजूला आपण जर पाहिलं तर आपल्याला एक पहिली लेडीज जिम दिसेल. ओपन जिम ही लेडीज जिम असेल. त्याच्या समोरच आपण एक सेल्फी पॉईंट केला आहे. आपण पाहतो की खूप लोकांना सेल्फीची आवड आहे. आय लव तळजाई असा एक मोठा आपण तळजाई टेकडी आय लव तळजाई टेकडी 30 फूट बाय 6 फुटाचे असा अक्षर असलेला तो सेल्फी पॉईंट आपलं इथं होतोय. त्याच्यानंतर आपण जेंट्ससाठी आपण एक जिम केलेली आहे. ती पण ओपन जिम आहे. त्याच्यानंतर हास्य क्लब आणि योगा ह्या क्रिकेटला धरून हे सगळं लागणारं आपण इथं 6 पिच हे सिमेंटचे केलेले आहेत. मेन 1 पिच ठेवलेलं आहे. इथं सस्टेनेबल बसण्यासाठी जवळजवळ 5000 प्रेक्षक इथं आरामशीर बसू शकतात अशी ही व्यवस्था आहे. याला सांगायला अतिशय मला आनंद वाटतो की आता पाण्याची टंचाई खूप आहे आणि पाण्याची टंचाई विचारात घेऊनच आम्ही 2-3 वर्षापूर्वी मी ग्रे वॉटर प्रकल्प बागुल उद्यानात केला होता. ते सगळं पाणी इथं वर आणलं मी. म्हणजे ते पाणी ह्या सगळ्या गार्डनसाठीच आपण ते प्रोव्हिजन केली होती त्या काळामध्ये. आज 5 लाख लिटर पाणी रोज वर येतं आणि ते पाणी ठिबकद्वारे सगळ्या आपल्या त्या लॉनला दिलं जातं, सगळ्या झाडांना दिलं जातं. आम्ही मी ग्रे वॉटर म्हणजे आंघोळीचं आणि किचनचं पाणी जे ब्लॅक वॉटरमध्ये मिक्स होतं ते आपण स्वतंत्र लाईन टाकल्या आणि ग्रे वॉटर आपण निर्माण केलं खाली. आपण खाली बागुल उद्यानात त्याचंही आपल्या मीडियाद्वारे सगळीकडे दाखवलं गेलं होतं. ते पाणी आपण आणले. आपण तिथंच पाण्याची लागणारी पुढची भविष्याची जी पाण्याची लागणारी असेल टंचाई पाणी वाढीव पाणी लागणार आहे त्यासाठी आपण तिथंच अजून 5 लाख लिटरचं प्लांटचं काम चालू केलेलं आहे. की म्हणजे आपण ते पाणी उगाच मिक्स करतो ब्लॅक वॉटर आणि STPला पाठवतो तर ते पाणी ग्रे वॉटर केलं पाहिजे. आज 1250 ML पाणी पूर्ण घेतं आहे. त्याच्यामध्ये 800 ML हे ग्रे वॉटर असतं. ते जर वेगळं केलं तर अशी सगळ्या ठिकाणी उद्यानं उभं राहतील. वापरायला रोजच्या लागणाऱ्याला पाणी आपल्याला मिळेल. हा पाण्याचा पहिला प्रश्न. विद्युत आता कोळशासाठी लाईट मिळत नाही हे नाही. मला अतिशय सांगायला आनंद वाटेल की आम्ही सोलर पार्किंग म्हणजे आम्ही खाली फॅब्रिकेशनमध्ये पार्क केलं आहे आणि त्याच्यावर सोलर रूफ केलेलं आहे. ते 300 kW वीज निर्माण होणार आहे. त्याचं भूमिपूजन आहे. त्याचं टेंडर आत्ता स्टँडिंगला कालच गेलेलं आहे. त्याचं भूमिपूजन आहे. म्हणजे 300 kW रोज वीज निर्माण होणार आहे आणि इथंच वापरली जाणार आहे. आणि जी अतिरिक्त वीज झाली ती आम्ही MSEBला देऊ शकतो आणि आमच्या लागणाऱ्या सगळ्या युनिटमधून ती कमी होऊ शकते. स्टेडियम बरोबरच लेडीज जिम, जेंट्स जिम, सेल्फी पॉईंट, जॉगिंग ट्रॅक अशा अनेक गोष्टींचा लाभ सर्वसामान्यांना घेता यावा या उद्देशाने हा प्रकल्प राबवण्यात आल्याचं बागुल यांनी स्पष्ट केलं आहे.